की व्यसन हे काही फक्त अंमली पदार्थाचं नसतं. एखादी वाईट सवय किंवा एखादी कुठली सवय खूप आपण टोकाला जाऊन करत असतो, त्याच्यामुळे आपलं नुकसान होत असतं आणि तरीही ती आपल्याला सवय सोडता येत नसते. व्यसनाचा प्रश्न खूप वाढायला लागला. आधी आम्ही काउन्सिलिंग पालकांना करतो, कारण ह्याच्यामध्ये कुठेतरी पालकांचा सुद्धा रोल आहे आणि हे प्रेमच आमच्या उपचारांपेक्षा त्यांना व्यसनातून बरं होण्यासाठी नेहमी मदत करत असतं. नमस्कार. व्यसनाधीनता हा सध्याच्या काळातला एक खूप भयानक सामाजिक प्रश्न मानला जातो. आपण जर का आपल्याला माहिती असलेल्या सगळ्या सामाजिक प्रश्नांची जर का यादी केली, तर आपल्या लक्षात येईल की हा प्रत्येक प्रश्न कुठे ना कुठेतरी व्यसनाधीनतेशी सुद्धा जोडलेला असतो. आणि ह्याच सामाजिक प्रश्नाविषयी आमची संस्था मुक्तांगण ही गेली 33 वर्ष काम करते. सुरुवातीला मला सांगायचं आहे की याची सुरुवात कशी झाली मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राची. ही सुरुवात माझ्या आईबाबांनी केली, म्हणजे डॉक्टर अनिल अवचट आणि डॉक्टर अनिता अवचट. माझी आई एक सायकियाट्रिस्ट होती आणि पुण्याचं जे मध्यवर्ती मनोरुग्णालय आहे त्याच्यामध्ये ती काम करत होती. आणि तेव्हा असं झालं की तिच्या एक खूप जवळच्या मैत्रिणीचा मुलगा जो कुठेतरी हॉस्टेलला शिकत होता, त्याला गर्दचं व्यसन लागलं. आणि तेव्हा या व्यसनाबद्दल कोणालाच माहिती नव्हती की ड्रग्ज किंवा ब्राऊन शुगर ज्याला म्हणतात. आणि त्यामुळे त्याच्या आईबाबांनी या मुलाला आमच्या घरी आणलं. आणि तेव्हा महाराष्ट्रात काय भारतात सुद्धा ह्या व्यसनाचं कुठलंही उपचार केंद्र नव्हतं. त्यामुळे माझ्या आईबाबांनी अर्थातच त्या मुलाला आमच्या घरीच उपचार दिले. आणि त्याच्याशी जेव्हा रोज माझे आईबाबा बोलायचे, तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की हा प्रश्न आता खूप वाढतोय. आणि हा तेव्हा आपल्याला फक्त एकच उदाहरण माहिती होतं की अति श्रीमंतांच्या एका लाडावलेल्या मुलाचं. पण तेवढ्यापुरताच हा प्रश्न मर्यादित नाही आहे, तर हा खूप आता समाजामध्ये पसरतोय. मुंबईत अगदी गरीब, मध्यमवर्गीय, श्रीमंत सर्वच स्तरांमध्ये हा प्रश्न आता वाढायला लागलेला आहे. त्यामुळे माझे बाबा डॉक्टर अनिल अवचट हे मुंबईला आले आणि डॉक्टर आनंद नाडकर्णी मुंबईमध्ये या विषयावरती काम करत होते. त्यांना भेटले, त्या विषयाची त्यांनी खूप सविस्तर माहिती घेतली. त्यांच्याकडे जे रुग्ण येत होते त्यांचे कुटुंबीय, त्यांच्या मुलाखती घेतल्या. आणि ह्या विषयावर बाबांनी गर्दच्या विळख्यात नावाची एक लेखमाला वृत्तपत्रात लिहिली आणि नंतर त्याचं गर्द नावाचं पुस्तक प्रकाशित झालं. सुप्रसिद्ध साहित्यिक पु ल देशपांडे आणि त्यांच्या पत्नी सुनीताबाई यांनी जेव्हा हे पुस्तक वाचलं, तेव्हा ते दोघं खूप अस्वस्थ झाले. आणि आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की ते दोघंही नेहमीच अशा काही कामांना त्यांना खूप असं वाटायचं की काही मदत करावी. आणि त्यांनी माझ्या आईबाबांना बोलवून घेतलं आणि तेव्हा त्यांनी जी आर्थिक मदत देऊ केली त्याच्यातून सुरुवातीला मनोरुग्णालयाच्याच आवारामध्ये 29 ऑगस्ट 1986 या दिवशी मुक्तांगणची स्थापना झाली. आणि ती सुरुवातच कशी झाली आहे मला सांगायला खूप आवडेल की त्याच दिवशी महादेव घारे नावाचे एक रुग्ण मुक्तांगणमध्ये ॲडमिट झाले. आणि खरं तर काहीच खूप जास्ती तयारी झालेली नव्हती, पण त्यांना घरी आता परत पाठवलं तर ते परत यायचे नाहीत, म्हणून माझ्या आईने त्यांना त्याच दिवशी ॲडमिट करून घेतलं. आणि मला खूप खूप आनंद वाटतो हे सांगताना की गेली 33 वर्ष महादेव घारे हे व्यसनमुक्त आहेत. त्यांच्या जीवनात नंतर खूप अडचणी आल्या, खूप गरीब परिस्थितीतले ते आहेत, अशिक्षित आहेत, खूप छोटीशी नोकरी करत होते. पण त्यांनी माझ्या आईला तेव्हा शब्द दिला होता की काही झालं तरी मी दारू पिणार नाही. आणि आजपर्यंत ते शब्द पाळतायत. आणि त्यामुळे माझी आई नेहमी म्हणायची की महादेव घारे आपले शकुनाचे पेशंट आहेत आणि त्यांनी आपल्याला खूप चांगली सुरुवात करून दिली. त्यामुळे मुक्तांगणचा जो वर्धापन दिनाचा कार्यक्रम असतो दरवर्षी 29 ऑगस्टला, तेव्हा आम्ही कुठलेही सेलिब्रिटी बोलवत नाही, तर आम्ही महादेव घाऱ्यांना बोलावतो, कारण खऱ्या अर्थाने आमच्यासाठी तेच एक सेलिब्रिटी आहेत. तर असे आमचे हे सुरुवातीचे रुग्ण. आणि त्याच्यानंतर मग अनेक आमच्या अक्षरशः हजारो सक्सेस स्टोरीज मुक्तांगणमध्ये निर्माण झाल्या. जेव्हा मुक्तांगणचं उद्घाटन पुलंच्याच हस्ते अर्थातच झालं, तेव्हा पुलं त्यांच्या अध्यक्षीय भाषणात तेव्हा म्हणाले होते की आज मी एका व्यसनमुक्ती केंद्राचं उद्घाटन करतोय, तर तुमची भरभराट होऊ दे अशा काही शुभेच्छा मी तुम्हाला देणार नाही, कारण व्यसनमुक्ती केंद्रासाठी त्या खूप चुकीच्या शुभेच्छा असतील. तर त्यापेक्षा मी तुम्हाला अशा शुभेच्छा देतो की इतकं काम करा की एक दिवस हे व्यसनमुक्ती केंद्र बंद झालं पाहिजे आणि त्या जागी मग आपण एखादं सांस्कृतिक केंद्र निर्माण करू.
मग किती मोठ्या शुभेच्छा, किती मोठं स्वप्न त्यांनी तेव्हा आमच्या सगळ्यांपुढे ठेवलं होतं. पण सगळ्यांना कल्पना आहेच की दुर्दैवाने ह्या शुभेच्छा काही खऱ्या ठरल्या नाहीत. व्यसनाचा प्रश्न खूप वाढायला लागला आणि आपल्याला माहिती आहे की व्यसन हे पुरुषांच्या बाबतीतच मर्यादित होतं असं मानलं जायचं, पण ते महिलांमध्ये सुद्धा पसरायला लागलं. आणि पुरुषांच्या बाबतीतही मुक्तांगण जे सुरुवात केली ते फक्त 15 रुग्णांची सोय असलेलं ते एक केंद्र होतं. तर ते इतके लोक यायला लागले की आता ते 150 लोक एका वेळेला उपचार घेऊ शकतात आणि तरीही आमच्याकडे वेटिंग लिस्ट असते. म्हणजे इतकी जास्ती गरज आता निर्माण झालेली आहे. आणि मग कालांतराने महिलांसाठी सुद्धा हे केंद्र आम्हाला निर्माण करायला लागलं. बरोबर 11 वर्षापूर्वी म्हणजे जानेवारी 2009मध्ये आम्ही निशिगंध हा महिलांसाठी एक वेगळा विभाग निर्माण केला. आणि जेव्हा हे पेपरमध्ये वगैरे आलं होतं की भारतातलं असं पहिलं व्यसनमुक्ती केंद्र की जे पूर्ण महिलांसाठी आहे, काम करणाऱ्यासुद्धा महिलाच आहेत, असं जेव्हा आलं तेव्हा लोकांचे आम्हाला अभिनंदनाचे फोन आले. तेव्हा त्यांना आम्ही आवर्जून सांगितलं की तुम्ही आमचं अभिनंदन करू नका, आम्हाला याच्यात अजिबात अभिमान वाटत नाही आहे की असं महिलांसाठी केंद्र सुरू करायची आपल्यावरती वेळ आली. पण ती दुर्दैवाने आली आणि ते सुद्धा केंद्र बऱ्याच प्रमाणात आता आमचं सुरू आहे. खूप अनेक महिला तिथे उपचार घेण्यासाठी येत असतात. आणखीन आम्ही बघतो की व्यसनाचा जो प्रकार आहे त्या प्रकारांमध्ये सुद्धा आता हळूहळू खूप बदल व्हायला लागलेले आहेत. व्यसन म्हटलं की सर्वांच्या तुमच्या डोक्यात नक्कीच हेच विचार आले असतील ना की तंबाखूचं, सिगरेटचं व्यसन असतं, दारू, वेगवेगळ्या प्रकारची ड्रग्ज, ती तर व्यसनं आहेत, त्याचे रुग्ण तर आमच्याकडे सतत येतच असतात. पण आता अजून एक नवीन आव्हान आमच्या पुढे आहे आणि ते म्हणजे काही वर्तनात्मक व्यसनांचं. आता आमच्याकडे इंटरनेट, स्मार्टफोन, व्हिडिओ गेम्स, टी व्ही अशा प्रकारचे व्यसनाधीन तरुण, खास करून तरुणी आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आता हळूहळू आम्हाला येताना दिसत आहेत. आणि हे जेव्हा आणले जातात तेव्हा ते आम्हाला बरेचदा म्हणतात की मी काही दारू पित नाही आहे, ड्रग्ज घेत नाही आहे. म्हणजे थोडक्यात त्यांना म्हणायचं असतं की मी कुठल्याही अंमली पदार्थाचं सेवन करत नाही आहे. तर आम्हाला त्यांना सांगायला लागतं की व्यसन हे काही फक्त अंमली पदार्थाचं नसतं. एखादी वाईट सवय किंवा एखादी कुठली सवय खूप आपण टोकाला जाऊन करत असतो, त्याच्यामुळे आपलं नुकसान होत असतं आणि तरीही ती आपल्याला सवय सोडता येत नसते, तेव्हा त्याचं व्यसनातच रूपांतर होत असतं आणि अशा वेळेला आपल्याला मदतीची गरज लागू शकते. आमच्याकडे सुरुवातीला जेव्हा असे यायला लागले तेव्हा आम्हालाही या व्यसनाची कल्पना नव्हती आणि ह्यांच्याकडून शिकतच आम्ही आमचं जे नुकतंच केंद्र सुरू केलं की जे खास करून ह्या प्रकारच्या व्यसनासाठी आहे, तर ह्या रुग्णांकडूनच शिकत आम्ही ते केंद्र आता हळूहळू चालवतो आहे असं म्हणायला हरकत नाही. मी तुम्हाला एक टोकाचं उदाहरण सांगते की जेव्हा हे केंद्र सुरू व्हायचं होतं तेव्हा एक पालक माझ्याकडे आले की पुण्यातलेच मध्यमवर्गीय पालक ते, आणि ते म्हणाले की आमचा मुलगा खूप याच्या आहारी गेलेला आहे. आणि त्यांनी त्या मुलाची त्याच दिवशी घडलेली एक घटना सांगितली. हे रोजचंच त्या मुलाचं झालं होतं की रात्री जेवल्यानंतर तो त्या कम्प्युटर पुढे त्याच्या बसायचा आणि अगदी हिप्नोटाईज झाल्यासारखा त्याचे काहीतरी ते इंटरॅक्टिव्ह गेम्स वगैरे सुरू असायचे. आई बाबा त्याला सांगायचे की झोप वगैरे आता, पण तो ठीक आहे म्हणायचा आणि रोज रात्रभर त्याचं ते सुरू असायचं. तर त्या दिवशीची घटना अशी सांगितली की आदल्या दिवशी रात्री ते झोपताना परत हेच घडलं की त्याला सांगितलं की तू झोपायची वेळ झाली आहे, तू झोपायला जा. तो हो म्हणाला आणि सकाळी जेव्हा आई बाबा उठून आले तेव्हा तो त्याच एकटक त्या स्क्रीनकडे बघून त्याचं ते चाललेलं होतं आणि ह्या मुलांनी युरिन पास केलेली होती आणि त्याला कळलं पण नव्हतं की असं काही माझ्याकडून घडलेलं आहे. म्हणजे किती आहारी त्याच्या जाऊ शकतात हे मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं. अशी वेगवेगळ्या प्रकारे ह्याच्यामुळे जे प्रॉब्लेम्स होऊ शकतात असे आम्ही रोज अनेक गोष्टी बघत असतो. खूप वेळा असं वाटत असेल ना की वर्तनात्मक व्यसन आहे, मग त्याचे आपल्या शरीरावरती कसे दुष्परिणाम होतात. पण या व्यसनाचे सुद्धा शरीरावरती खूप दुष्परिणाम होताना दिसतात. की एक साधं म्हणजे आपण जेव्हा स्क्रीनकडे सतत टक लावून खूप वेळ बघतो तेव्हा त्याचा परिणाम डोळ्यांवरती होतो. परत आपण मान आपली नीट ठेवलेली नसते, आपलं पोस्चर बरोबर नसतं, त्यामुळे मानेचे, पाठीचे आजार होऊ शकतात. आणि आमच्याकडे ही जी विशेषतः तरुण मुलं येतात तर आपण म्हणतो ना की त्यांनी व्यायाम केला पाहिजे, संध्याकाळी मोकळ्या हवेत गेलं पाहिजे, तर नेमकं हेच होत नसतं. आणि त्यामुळे व्यायामाचा अभाव, नीट जेवलं जात नाही, अंडरवेट किंवा ओव्हरवेट की एकतर काहीच खायचं नाही किंवा स्क्रीनकडे बघून आपण काय खातोय, किती खातोय याच्यावरती त्यांचा कंट्रोल नसतो. त्यामुळे वेगवेगळे शारीरिक त्याचे दुष्परिणाम होत आहेत असं आम्हाला दिसून येतं. आणि त्याचबरोबर मानसिक परिणामसुद्धा खूपच आहेत
एक तर त्याच्यामुळे असं दिसून येतं की चिंता, ज्याला आपण अँक्झायटी म्हणतो, डिप्रेशन, वेगवेगळे मानसिक आजार याचं प्रमाण खूप वाढतं आहे. मी नुकतंच एका आमच्याकडे आलेल्या मुलीशी बोलत होते की ती खूप डिप्रेस्ड होती आणि ह्याच्यामुळेच तिचं डिप्रेशन वाढत होतं. तर काय काय होतं असं आम्ही बोलत होतो. तर तिचं असं व्हायचं की सोशल मीडियावरती तिने काही पोस्ट केलं आणि लगेच त्याला काही रिस्पॉन्स किंवा लाईक्स वगैरे आल्या नाहीत की ती खूप डिप्रेस्ड व्हायची आणि सतत मग चेक करत बसायचं. आणि एकदा तिने असं सांगितलं की तिची परीक्षा चालू होती आणि ती अभ्यास करत होती आणि तेवढ्यात तिने बघितलं सोशल मीडियावरती की तिचे काही मित्रमैत्रिणी कुठेतरी गोव्याला का कुठेतरी बीचवरती गेलेत आणि खूप मजा करतायत. मग हिला एवढं डिप्रेशन आलं की ते मजा करतायत आणि मी मात्र अभ्यास करत बसलेली आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारे मानसिक आजार ह्याच्यामुळे निर्माण होऊ शकतात. ह्याच्यामुळे मला आणखीन एक नुकसान वाटतं की सामाजिक नुकसान. असं दिसून येतं की ह्या मुलांची जी कम्युनिकेशन स्किल्स आहे, संवाद साधायची कला आहे, ती बहुतेक आता खूप कमी व्हायला लागलेली आहे. त्यांना सोशल मीडियावरती खूप अगदी हजारो मित्रमैत्रिणी असतात, पण प्रत्यक्ष जीवनात मात्र ह्याचं प्रमाण खूप कमी झालेलं असतं. त्यांना आपल्याला आय कॉन्टॅक्ट देता येत नाही, नजरेला नजर लावून त्यांना बोलता येत नाही. आणि तुम्ही असं कुठेही बघितलं असेल की जर का आपण बघितलं की एका रेस्टॉरंटमध्ये मुलामुलींचा ग्रुप बसला आहे किंवा मोठ्यांचाही बसला आहे, तर सगळ्यांचं लक्ष गप्पा मारण्यापेक्षा आपल्या फोनकडे असतं. म्हणजे सोशल गॅदरिंगमध्ये लोक आता गप्पा मारण्यापेक्षा फोन चेक करणं ह्याच्यामध्येच जास्ती बिझी असतात. तर हे आम्हाला अशा अनेक प्रकारे ह्याचं होणारं नुकसान दिसून येतं. आमच्याकडे जेव्हा असे रुग्ण येतात आणि अर्थातच पहिले पालक चौकशीसाठी येतात, तेव्हा आधी आम्ही काउन्सेलिंग पालकांना करतो. कारण ह्याच्यामध्ये कुठेतरी पालकांचा सुद्धा रोल आहे. हे कळत नकळत तो रोल असतो, तो आम्हाला दिसून येतो. आपल्या सगळ्यांचंच बघा हे होतं की आपण दिवसभर बिझी असतो. ऑफिसमधनं घरी आलं की मुलांना काहीतरी सांगायचं असतं, ते आपल्या किंवा मस्ती करत असतात. मग आपण टी व्ही लावून देतो किंवा फोन देतो की खेळ जरा गेम, टी व्ही बघ. म्हणजे काय होतं, आपल्याला पण थोडं बरं पडतं की आपली कामं असतात, थोडीशी विश्रांती घ्यायची असते. आपल्या बाजूनी आपण पण बरोबर असतो. पण होतं काय की हळूहळू ते वाढायलाच लागतं आणि हे रोजचंच होतं. आणि मग मुलांना त्याची सवय लागते आणि मग आपल्यालाही बरं पडतं, मुलांनाही ते बरं पडतं. पण आम्हाला पालकांना हे सांगायला लागतं की आपल्या संवादाला पर्याय नाही. आपण ज्या गोष्टी सांगतो किंवा त्यांच्याशी गप्पा मारतो, दिवसभरात काय झालं हे त्यांच्याशी बोलतो, याची जागा या निर्जीव गोष्टी किंवा स्क्रीन नाही घेऊ शकत. मी तर अलीकडे बघते की खूप जे यंग पालक दिसतात की अगदी छोटी छोटी बाळं आहेत ज्यांना, तर मुलं दंगा करत असतात, जेवत नसतात नीट. मग त्यांना ते समोर एक फोन दाखवतात, व्हिडिओ दाखवतात किंवा गेम लावून देतात आणि मग मुलांना किती भरवलं जातं आहे हे मुलांच्या लक्षातच येत नाही. आणि मी पालकांना आवर्जून सांगते की इतक्या लहान वयात मुलांच्या डोळ्यासमोर स्क्रीन नको. त्याचा डोळ्यावर परिणाम होतो, त्याची एक तर सवय लागते, ॲडिक्शन तर होतंच, आणि त्याच्यापासून जी रेडिएशन्स येतात त्याचासुद्धा मेंदू आणि इतर याच्यावरती, आपल्या शरीरावरती, आपल्या सगळ्यांनाच या रेडिएशनचा दुष्परिणाम होत असतो. त्यामुळे आम्हाला जे जनजागृती करायला लागते, तर आम्ही जसं मुलांशी बोलतो, पालकांमध्ये सुद्धा आम्ही ह्याविषयी किंवा एकूणच व्यसनाधीनतेविषयी जनजागृती करत असतो. आम्हाला बहुतेक सगळ्या शाळा बोलवत असतात पुण्यातल्या की आमच्या पालकांची किंवा मुलांशी बोलायला या. तर खूप वेळा असं होतं की पालक प्रश्न विचारतात सगळं आमचं प्रेझेंटेशन वगैरे झाल्यावरती, की ते म्हणतात की मुलं आमच्याशी काही बोलतच नाहीत, दिवसभर काय घडलं ते आम्हाला सांगत नाहीत. मग अशा वेळेला ना आम्ही त्यांना एक साधा प्रश्न विचारतो की रात्रीचं जेवण तुम्ही एकत्र बसून जेवता का? तर 80% पालक सांगतात जनरली ॲव्हरेज की नाही, आम्ही टी व्ही बघत जेवतो किंवा ज्याला जसा वेळ मिळेल ते जेवतो. किंवा हे पण आम्ही विचारतो की जेवताना समजा काही फोन आला तर तुम्ही बघता का, व्हॉट्सॲपवरचा मेसेज बघता का? तर हो, ते बघत असतात जेवताना. तर कम्युनिकेशन, संवादाची ही एक खूप महत्त्वाची संधी आहे की रात्रीचं जेवण सगळ्या कुटुंबांनी एकत्र बसून घेणं आणि त्यावेळेला खूप चांगला संवाद पालक, मुलं किंवा इतर कुटुंबीय यांच्यामध्ये होत असतो. आणि संवाद जर का चांगला असेल तर तितकं व्यसनाधीनतेकडे वळायची शक्यता पण कमी आहे, हे आम्हाला दिसून येतं. ह्याचं मी आणखीन एक उदाहरण सांगते. आमच्याकडे अगदी एक 11वी-12वीतला मुलगा आहे आणि त्याला दारू आणि ड्रग्सचं व्यसन आहे, मल्टिपल त्याचं ॲडिक्शन आहे आणि इतक्या लहान वयात त्याचं व्यसन लागलं. तर मी त्याला विचारत होते की कसं सुरुवात झाली. तर तो साधारण 8वीत असेपर्यंत अगदी आपण ज्याला म्हणतो ना की एक चांगला गुणी मुलगा तो होता. आणि मग 8वीत असताना त्यांनी बघितलं की त्याच्या वर्गातली काही थोडी मोठी मुलं, शाळेतली मोठी मुलं सिगरेट ओढतायत. आणि मग तो घरी आला आणि त्यांनी खूप उत्सुकतेने आईला विचारलं की आई, मी सिगरेट ओढून बघू का गं, काय होतं सिगरेटनी? तर आई खूप चिडली, त्याला खूप रागवली की एवढं सुचतंय का तुला, ह्याच्यासाठी आम्ही तुला शाळेत घातलं का?
आणि मग मुलाच्या प्रश्नाचं तर काही उत्तर मिळालं नव्हतं ना, उत्सुकता असतेच त्या वयात. मग हाच प्रश्न त्यांनी त्याच मित्रांना विचारला जे सिगरेट ओढत होते. मग त्यांनी उत्तर दिलं, हो मस्त वाटतं सिगरेट ओढून, आता तू मोठा झाला आहेस, ओढायलाच पाहिजे. आणि मग त्यांनी सिगरेट ट्राय केली. मग सिगरेट पुरतंच ते मर्यादित राहिलं नाही, कारण जनरली प्रत्येक व्यसनाची सुरुवात ही सिगरेटपासून होते आणि मग पुढे तो दारू आणि ड्रग्सच्या लहान वयातच आहारी गेला. इथे मला असं वाटतं की त्याच्या आईनी संवादाची एक खूप चांगली संधी गमावलेली होती. तिने जर का त्याला योग्य माहिती दिली असती किंवा तिला माहिती नसेल, डॉक्टरकडे, तज्ज्ञांकडे घेऊन गेली असती, तर कदाचित हा मुलगा योग्य माहिती मिळाल्यामुळे व्यसनाकडे वळला नसता. तर हे खूप पालकांमध्ये खास करून आम्हाला हे जनजागरण करायला लागतं की मुलांना बोला मुलांशी, किंवा त्यांच्या ज्या भावना आहेत त्या समजून घ्या. आपल्याकडे काय होतं की मुलांनी काहीतरी इंटरनेटवरती काहीतरी प्रकार करतात बरेचदा असं आम्हाला दिसतं. मग शाळेतनं सस्पेंडच केलं जातं किंवा ड्रग्स किंवा सिगरेट दप्तरात सापडली, पालक आरडाओरडा करतात. तर जसं जखमी झालं कोणी व्यक्ती, तर आपण त्या व्यक्तीवर ओरडत नाही ना की तू इथे काय कडमडायला गेला होतास, आपण त्याला फर्स्ट एड देतो. तसंच हा पण एक जखमी झालेला माणूस आहे हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. तो विक्टीम आहे, त्याला मदतीची गरज आहे. तो असं करतोय कारण काहीतरी घडलेलं आहे, हे फक्त बाह्य दिसणारं लक्षण आहे. तर त्याच्यामुळे लगेचच त्याच्यावरती आरडाओरडा करून त्याला शिक्षा करून असे कुठलेही प्रश्न सुटत नसतात. आणि ह्या वयात तर विशेषतः पौगंडावस्थेमध्ये त्यांच्या भावना समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याला त्या वयामध्ये योग्य प्रकारची मदत करणं. त्यामुळे मुक्तांगणचं आमचं मोठं काम हे जनजागृतीसाठी पण केलं जातं. तर हे एक काम आहे जनजागरण. आणि इतर कामं तर आमची आहेतच, की सगळ्यात महत्त्वाचं काम की व्यसनाधीन लोकांना उपचार देणं. त्याच्यासाठी 30 दिवसांचे आमच्याकडे निवासी उपचार असतात आणि काही बाह्यरुग्ण विभागातसुद्धा उपचार दिले जातात. या उपचारानंतर त्यांचं पुनर्वसन करणं हे खूप महत्त्वाचं असतं, रिहॅबिलिटेशन. खूप समस्या निर्माण झालेल्या असतात की समाजापासून दुरावलेले असतात, नोकरी नसते किंवा शिक्षण अर्धवट सुटलेलं असतं, काही गुन्हेगारी घटना त्यांच्या हातून घडलेल्या असतात. तर मग यासाठी सुद्धा त्यांना मदत करायला लागते, त्यांचं एक प्रकारे पुनर्वसन करायला लागतं. हे तिसरं झालं. आणि चौथं आमचं काम आहे प्रशिक्षणाचं, की ज्यांना या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे त्यांना आमच्या प्रशिक्षण केंद्राद्वारे प्रशिक्षण दिलं जातं. म्हणजे लोक आम्हाला सांगतात की तुमची शाखा आमच्या गावात काढा. त्यापेक्षा आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही या, बघा, प्रशिक्षण घ्या आणि तुम्ही तुमचं काम निर्माण करा. कारण माझ्या आईबाबांनी जेव्हा मुक्तांगण निर्माण केलं तेव्हा त्यांनी कुठलंही बाहेरच्या देशातलं व्यसनमुक्ती केंद्र बघितलेलं नव्हतं. तेव्हा आई हेच म्हणायची की इथे आपल्याकडे जे रुग्ण मित्र येतील, ती मित्र मानायची त्यांना, हे जे मित्र येतील आपण त्यांच्याकडनं शिकूया. आणि त्यांच्याकडून शिकत शिकतच ही मुक्तांगणची उपचार पद्धती आहे ती हळूहळू विकसित व्हायला लागली. तर त्यामुळे मुक्तांगणचे उपचार आहेत त्यात कुठल्याही बाहेरच्या देशातल्या केंद्राचं अनुकरण केलेलं नाही आहे. तर पूर्णपणे भारतीय संस्कृतीवरती आधारित हे उपचार आहेत. ह्याच्यात आम्ही गांधीजींच्या तत्वांचा खूप अवलंब केलेला आहे. त्यामुळे तिथे येणाऱ्या लोकांना कम्फर्टेबल वाटतं. त्यांना आधी वाटतं की 30 दिवस मी कसे घालवू इथे, पण त्यांना ते आवडायला लागतं. ते मुक्तांगणमध्ये कामं करतात. इथे असे कुठलाही बाहेरचा काही व्यक्तींना साफसफाई आणि याची कामं दिलेली नसतात. तर आमचेच रुग्णमित्र सगळी कामं करतात. एक प्रकारे आश्रमासारखं वातावरण तिथे निर्माण करायचा प्रयत्न केला आहे. आणि हे जे उपचार आहेत ते फक्त रुग्णांसाठी नाही आहेत, तर त्यांच्या परिवाराला, त्यांच्या कुटुंबियांनासुद्धा बोलावलं जातं. कारण व्यसन लागल्यानंतर कुटुंबावरती त्याचा खूप दुष्परिणाम होतो. त्यांची खूप चिडचिड होते, एकमेकांना दोष देणं, भांडणं होत असतात. म्हणून त्यांच्यासाठी काही आधार गट, विशेषतः महिलांसाठी आधार गट चालवले जातात ज्यांच्या घरात व्यसन आहे. मुलांसाठी आहे एक अंकुर नावाचा गट, कारण घरात व्यसन आलं की मुलांवरती त्याचा खूप दुष्परिणाम होतो. तर कुटुंबियांना आम्ही सहभागी करून घेतो. आणि याचा आम्हाला फायदा असा दिसतो की त्याच्यामुळे आमचं रुग्ण बरं होण्याचं जे प्रमाण आहे, रिकव्हरी रेट, तो बाहेरच्या देशांपेक्षा आम्हाला खूप जास्ती दिसून येतो. कारण कुटुंबीय त्याला मदत करायला तयार असतात. आणि आम्ही नेहमी म्हणतो की ह्याच्यात मुक्तांगणचं श्रेय काही नाही, तर आपल्या भारतीय संस्कृतीचं हे क्रेडिट आहे की आपल्याकडे कुटुंब संस्था खूप महत्त्वाची आहे. काही वर्षापूर्वी मी फ्रान्सच्या एका केंद्रामध्ये इंटर्नशिपसाठी गेलेले होते. आणि तिकडे मी बघितलं की हे जे केंद्र आहे तिथे सगळ्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या मुक्तांगणपेक्षा खूपच चांगल्या होत्या. सगळ्यांना वेगळी खोली दिली जायची, जेवण खूप चांगलं, सगळ्या काही सोयी तिथे होत्या. पण रुग्ण बरं होण्याचं जे प्रमाण आहे ते तिथे अगदी कमी होतं. आणि याचं कारण आम्हाला हेच दिसलं जेव्हा आम्ही चर्चा केली की तिकडे आपल्यासारखा कुटुंबियांचा सपोर्ट नाही, सहकार्य नाही, की जे आपल्याकडे दिसून येतं. त्यामुळे मला ही खूप महत्त्वाची गोष्ट वाटते.
आणि माझा नेहमीचा अनुभव आहे की आमचा जेव्हा घरातले लोक त्याला ॲडमिट वगैरे करायला येतात, त्याची ॲडमिशन झाली की मला माझ्या खोलीत भेटायला येतात आणि ते म्हणतात की ह्याला काय तुम्ही 30च दिवस काय ठेवताय, हा 30 दिवसात सुधारणारा नाही आहे, 6 महिने ठेवा, वर्ष ठेवा. मी फक्त हो हो म्हणते. कारण होतं काय, हे जे रागवणारे लोक आहेत ना, ते रात्री किंवा दुसऱ्या दिवशी नक्की फोन करतात की कसा आहे आमचा पेशंट, जेवला का तो, तब्येत कशी आहे. म्हणजे त्यांचा राग पण आम्ही दिसतो आम्हाला, पण त्या रागापेक्षा त्यांचं आम्हाला प्रेम दिसून येतं. आणि हे प्रेमच आमच्या उपचारांपेक्षा त्यांना व्यसनातून बरं होण्यासाठी नेहमी मदत करत असतं. त्यामुळे हे सगळं बघणं हा माझ्यासाठी एक खूप आनंदाचा अनुभव असतो की ॲडमिट करायला येतात तेव्हा ते रडत असतात घरातले लोक. आणि जेव्हा 1 वर्षानंतर आम्ही ह्या रुग्णांचा पुनर्जन्माचा वाढदिवस साजरा करतो दर महिन्याला, तेव्हा हेच घरचे लोक येतात, तेव्हाही त्यांच्या डोळ्यात अश्रू असतात, पण ते आनंदाचे असतात. आणि हे बघायला मला खूप आवडतं. ह्याच्यामधूनच कामाचं एक समाधान मिळत असतं. आणि माझी आई नेहमी म्हणायची की मुक्तांगणमध्ये एकही केस गॉन केस नसते. काही वेळा बरं व्हायला वेळ लागतो त्यांना, पण प्रत्येक व्यक्ती नक्की बरी होऊ शकते. तर आज माझी आई या जगात नाही, पुलं पण या जगात नाही आहेत, पण पुलंनी एक खूप मोठं स्वप्न दिलेलं होतं, मुक्तांगण बंद करायचं. आईनी पण एक खूप मोठं स्वप्न तिच्या डोळ्यापुढे होतं, व्यसनमुक्त समाज निर्माण करायचं. कारण आमच्या दृष्टीने हेच मोठं आव्हान आहे की समाजामध्ये आता व्यसनाला एक प्रतिष्ठा यायला लागलेली आहे ना, उलटं आता व्हायला लागलेलं आहे. तर ही प्रतिष्ठा कशी कमी करायची, हा एक मोठा प्रश्न आहे. पण आई आणि पुलं हे दोघंही जरी आज नसले तरी त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमची मुक्तांगणची टीम नेहमी खूपच अहोरात्र काम करत असते. आणि त्यामुळे मला पण खूप बरं वाटतं. हे सगळं बघून एक खूप एनर्जी मिळते. तर त्यामुळे आज हे सगळं तुमच्याशी शेअर करताना मला खूप छान वाटलं. धन्यवाद.